स्केलर अपना लेसन नंबर सेकंड है, लेसन नाम है मैथमेटिकल मेथड, अपना टॉपिक से नाम है स्केलर। फिजिकल क्वांटिटी विच कैन बी कम्प्लीटली डिस्क्राइब्ड बाय देयर मैग्नीट्यूड इज कॉल्ड अ स्केलर। ही त्याची डेफिनेशन झाली की एखादी फिजिकल क्वांटिटी आपल्याला पूर्णपणे डिस्क्राइब करण्यासाठी आपल्याला त्याचं मॅग्निट्यूड आणि त्याचं त्या ठिकाणी आपल्याला युनिट लागतं, अशाला आपण काय म्हणतो, तर मी त्या ठिकाणी त्याचं मॅग्निट्यूड सफिशियंट आहे एखादी फिजिकल क्वांटिटी आपल्याला एक्सप्लेन करण्यासाठी। जर आपण एक्झाम्पल बघितलं की वन पर्सन इज स्टँडिंग फॉर वेटिंग इज फ्रेंड, एक पर्सन आहे त्याच्या मित्राची वाट बघतो आहे किती वेळापासून, तर नियर अबाउट द त्या ठिकाणी 20 मिनिट्स। 20 मिनिट्स तर ह्या ठिकाणी जे 20 मिनिट आहे तर 20 मिनिट, 20 हे झालं मॅग्निट्यूड आणि मिनिट झालं युनिट, ह्या ठिकाणी हे पूर्णपणे स्केलर क्वांटिटी रिप्रेझेंट करण्यासाठी सफिशियंट आहे। किंवा एखादा पर्सन आहे की त्या माणसाचं त्या ठिकाणी वजन जे आहे हे विसन त्या ठिकाणी 50 kg आहे, 50 kgला त्या ठिकाणी डायरेक्शनची गरज नाही पडत, 50 kg ह्या ठिकाणी सफिशियंट आहे की त्या माणसाचं वजन 50 किलो आहे। म्हणजेच त्या ठिकाणी की एखादी क्वांटिटी एक्सप्लेन करण्यासाठी फक्त त्याचं मॅग्निट्यूडची असलं तरी त्या ठिकाणी ती आपण गोष्ट सहजपणे आपण आपल्याला ते समजते की ह्याला फक्त त्या ठिकाणी मॅग्निट्यूडची गरज आहे, अशा क्वांटिटीला आपण त्या ठिकाणी म्हणतो स्केलर। दे आर स्पेसिफाईड बाय अ नंबर अँड युनिट, म्हणजे त्या ठिकाणी आपण काय करतो फक्त नंबर आणि युनिट एवढ्याच त्या ठिकाणी त्या गोष्टी बघतो, कारण बघा ह्या ठिकाणी एका पर्सनचं वजन 50 kg आहे, 50 त्याचं काय झालं मॅग्निट्यूड आणि kg काय त्याचं झालं त्याचं युनिट, ह्या दोन गोष्टी आपल्याला सहजपणे कळत। किंवा त्या ठिकाणी एखादा पेशंट आला आहे हॉस्पिटलमध्ये आणि त्याचं टेम्परेचर मेजर करायचं आणि त्याचं टेम्परेचर त्या ठिकाणी 99 फॅरनाईट भेटलं, काय 99 फॅरनाईट, मग या ठिकाणी 99 हे काय झालं, हे झालं मॅग्निट्यूड्स आणि फॅरनाईट त्याचं काय झालं युनिट झालं। ह्या ठिकाणी एवढ्या दोन गोष्टी सफिशियंट आहे त्याचं टेम्परेचर सांगण्यासाठी, कोणत्या डायरेक्शनने आला कसा आला काय आल्याची काही आवश्यकता नाही आहे, म्हणजे टेम्परेचरसुद्धा त्या ठिकाणी एक स्केलर क्वांटिटी आहे। फॉर एक्झाम्पल व्हेन यू से दॅट गिवन मेटल रॉड हॅज लेंथ 2 मीटर, इट इज इंडिकेट दॅट रॉड इज 2 टाइम्स द लॉंगर दॅन द सर्टन स्टँडर्ड युनिट मीटर। आता एक रॉड आहे, हा एक रॉड आहे आणि एवढं डिस्टन्स हे 1 मीटर आहे आणि हे बी डिस्टन्स 1 मीटर आहे, म्हणजे त्याचं टोटल डिस्टन्स किती झालं या ठिकाणी बघाय तर टोटल लेंथ, त्याची लेंथ किती झाली 2 मीटर झाली, म्हणजे हा जो रॉड आहे ह्या रॉडची त्या ठिकाणी लेंथ किती आहे 2 मीटर, मग 2 मीटर त्या ठिकाणी सफिशियंट आहे। 2 ला आपण काय म्हणतो मॅग्निट्यूड आणि मीटरला म्हणतो युनिट, म्हणजे 2 मीटरवरून त्या ठिकाणी सफिशियंट आहे इन्फॉर्मेशन की रॉडची त्या ठिकाणी लेंथ 2 मीटर आहे, इथं तुम्हाला काय डायरेक्शनची गरज पडत नाही। टुगेदर दे गिव अस द कम्प्लीट आयडिया अबाउट लेंथ ऑफ रॉड, याच्यावरून आपल्याला त्या रॉडची पूर्णपणे लेंथची त्या ठिकाणी क्लिअर आयडिया येऊन जाते, थस लेंथ इज स्केलर क्वांटिटी, म्हणून त्या ठिकाणी लेंथ काय स्केलर क्वांटिटी आहे। आपण जर विचारलं त्या ठिकाणी की एपासून हा पॉईंट ए आहे आणि हा पॉईंट बी आहे, हे डिस्टन्स किती आहे, हे डिस्टन्स त्या ठिकाणी 10 किलोमीटर आहे, हा एक हा विलेज आहे आणि हे दुसरे बी एक विलेज आहे, की त्यांचं त्या ठिकाणी डिस्टन्स 10 किलोमीटर आहे, मग डिस्टन्स 10 किलोमीटर आपल्याला सहजपणे आयडिया येते की साधारणतः किती लांब आहे ते, म्हणजे लेंथ ही त्या ठिकाणी एक फिजिकल क्वांटिटी आहे की त्या ठिकाणी त्याला फक्त मॅग्निट्यूडची गरज पडते डायरेक्शनची गरज पडत नाही। सिमिलरली मास म्हणजे वजन असेल, टाईम असेल, टेम्परेचर, डेन्सिटी, डेन्सिटीचा काय सिम्बॉल आहे, डेन्सिटी म्हणजे डेन्सिटीचा सिम्बॉल रो आहे, डेन्सिटी इज इक्वल टू आपण म्हणतो मास अपॉन व्हॉल्यूम,
मग मास अपॉन व्हॉल्यूम त्या ठिकाणी ह्या डेन्सिटीसाठी आपल्याला कोणत्या डायरेक्शनची गरज नाही पडत, म्हणजे ती स्केलर क्वांटिटी आहे. तर स्केलर क्वांटिटीचा अर्थ काय असतो? अशी एक फिजिकल क्वांटिटी आहे की ज्याला फक्त युनिट आणि मॅग्निट्यूड एवढ्या दोन गोष्टी असेल तर त्या ठिकाणी ती सहजपणे आपल्याला डिस्क्राईब करता येते. फॉर एक्झाम्पल स्केलर, स्केलर कॅन बी ॲडेड सबट्रॅक्टेड बाय रूल्स ऑफ सिम्पल अल्जेब्रा. म्हणजे त्या ठिकाणी आपण सहजपणे त्या ठिकाणी स्केलर त्याची ॲडिशन करू शकतो, त्याची सबट्रॅक्शनसुद्धा करू शकतो एका आपल्या सिम्पल अल्जेब्रा म्हणजे नेहमीच्या रूलप्रमाणे. जसं त्या ठिकाणी 5 मधून 2 गेले 3 आले राहिले किंवा 5 + 2 7 झाले, अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी सिम्पल अल्जेब्रा वापरून आपण त्या ठिकाणी स्केलर सहजपणे आपल्याला शिकता येतं.